सोलापूर जिल्ह्यामध्ये भाजपमध्ये सध्या अंतर्गत कलह निर्माण झालेला आहे। काँग्रेसचे माजी आमदार दिलीप माने यांच्या पक्षप्रवेशाच्या पार्श्वभूमीवर भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये तीव्र नाराजी आहे। या नाराजीचा परिणाम म्हणून भाजपच्या सोलापूर शहर कार्यालयासमोर धरणे आंदोलन सुरू झालेले आहे। काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे एकूण 4 माजी आमदार लवकरच भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची चर्चा आहे आणि त्यात मोहोळचे माजी आमदार राजन पाटील, यशवंत माने, माढ्याचे माजी आमदार बबनराव शिंदे यांचाही समावेश आहे। त्याचबरोबर दक्षिण सोलापूरचे माजी आमदार दिलीप माने यांनीही दिवाळीनंतर भाजप प्रवेश करण्याचा निर्णय घेतल्याची माहिती समोर आलेली आहे। दिलीप माने यांच्या भाजप प्रवेशाची चर्चा सुरू होताच दक्षिण सोलापूरमधील भाजप कार्यकर्त्यांमध्ये तीव्र संताप उसळलेला आहे। हे आंदोलन भाजपच्या अंतर्गत नाराजीचा आणि निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या असंतोषाचा मोठा संकेत मानला जातो।